नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आईचे खबरो. कारवारात राज्यस्तरीय शिवाजी जयंती कार्यक्रमाची पूर्वतयारी सभा. कारवार. कर्नाटक सरकार आणि जिल्हा प्रशासन उत्तर कन्नड तर्फेन राज्यस्तरीय छत्रपती शिवाजी जयंती आयतार 19 फेब्रुवारी 2023 पासून कारवारात साजरी करतो निर्धार करून या कार्यक्रमाची पूर्वभावी सिद्धतेसाठी ब्रेस्तार 9 फेब्रुवारी सकाळी 10:30 वाजता कारवार जिल्हाधिकारी सभाभवनात सभा आयोजित केला. या सभेक जिल्ह्याच्या सगळ्या शिवभक्तांन, संघ संस्थेच्या प्रतिनिधीं तसेच कर्नाटक क्षत्रिय मराठा परिषद सगळ्या तालुक्याच्या अध्यक्षांन सर्व सदस्यांन भाग घेऊन आपापलो सल्लो सूचना देऊन जिल्ह्याक मेळच्या या शिवजयंती उत्सवाचो सुवर्ण अवकाश यशस्वी करू जाय असे कर्नाटक क्षत्रिय मराठा परिषदेतर्फेन प्रसार माध्यमामार्फत सार्वजनिकांक कळयला. कारवारात जिल्हास्तरीय शैक्षणिक कार्यागार NEP 2020 ची शंकुस्थापना. कारवार. कारवार शहराच्या मालादेवी मैदानाचेर जिल्हास्तरीय शैक्षणिक कार्यागार NEP 2020 आणि गुरुभवन निर्माण, आमदार अली शाळा, सरकारी महिला कॉलेज इमारत, सरकारी प्रथम दर्जा मुख्य विद्यालय, विविध ग्रामपंचायत व्याप्तीच्या 14 अंगणवाडी बांधकाम, 11 शाळा निर्माण अशा अनेक बांधकामाची शंकुस्थापना मान्य आणि सकाल मंत्री श्री BS नागेश हेमचे बरोबर कारवार अंकोला क्षेत्राचे आमदार श्रीमती रुपाली नाईक हेमी केले. या वेळार त्यांनी सांगले की गुरुभवनाक आद्यता दिल्ली शिक्षण क्षेत्राक सुधारणेची कल्पना. या भागाचे विद्यार्थी भायल गावात वचून शिक्षण घेऊन थंयच उद्योग करून रावतात, तेपेक्षा हिंगाच उद्योग करून रावचे योग्य जातले म्हणूनच मुडगेरीत कंपनी स्थापनेची तयारी चल्ला. या वेळार विधान परिषद सदस्य SV संगनूर, नगरसभा अध्यक्ष, उपाध्यक्ष, प्राथमिक शाळा शिक्षण संघाचे पदाधिकारी, DDPI, PW खात्याचे इंजिनियर आणि सार्वजनिक हजर आशिल्ले. श्री रामनाथ प्रसन्न. श्री रामनाथ देवाच्या चरणी लीन होऊन रंगदेवतेस आणि श्री सातेरी देवीस नमन करून उपस्थित सुजाण रसिकांना मानाचा मुद्रा करून श्री घरवाई पुरुषी देवाच्या अष्टबंधन आणि लिंग प्रतिष्ठापना निमित्त श्री जय भारत नवनाट्य मंडळ वांगड माजाळी सहर्ष सादर करीत आहोत. श्री विकास देसाई यांच्या हस्तलेखणीतून उतरलेलं 3 अंकी मराठी नाटक भूक मायेची. भूक मायेची या नाट्यपुष्पात भाग घेणारे भाग्यवंत कलाकार दादा संतोष पवार, रवी विठोबा पवार, गुलाबराव साईश पवार, अरुण प्रकाश पवार, धनराज ब्रिजेश पवार, नाना विनायक राणे, श्याम प्रशांत पवार, सावित्री निवेदिता पुणेकर, कोमल ममता जाधव. या नाटकाचा प्रयोग 9 फेब्रुवारी 2023 रोजी रात्र 10 वाजता वांगड माजाळी येथे सादर होणार आहे. होन्नावरात 2 दुचाकीचो अपघात. होन्नावर. कारवार जिल्ह्याच्या अग्रहार ग्रामात 2 दुचाकीत अपघात जाऊन दुचाकीक उज लागलेली घटना घडली. अनोळखी एक दुचाकी वाहक परत स्पीड स्लो करून अखेर एक वाहनाक ठोकर मारली. त्यांनाच उज लागलो. त्यांना जमिला स्थानिकान या बाईक सवाराक धारेर धन जा विचारलो. त्यांना त्या रागातच त्यांनी स्वतः आपले गाडयेक उज घालून जळयली अशी माहिती मिळाला. एंबुलेंस नंबर ಇಲ್ಲ ಮರ ಟೋಲ್ ಗೇಟ್ ಹತ್ರ ಇರ್ತಿತ್ತು ಅವ್ರದಲ್ಲ ಟೋಲ್ ಗೇಟ್ ಹತ್ರ ಸಿಗ್ತದೆ ಬೈಕ್ एंबुलेंस नंबर ಇಲ್ಲ ಮರ ಟೋಲ್ ಗೇಟ್ ಹತ್ರ ಇರ್ತಿತ್ತು ಅವ್ರದಲ್ಲ ಟೋಲ್ ಗೇಟ್ ಹತ್ರ ಸಿಗ್ತದೆ ಬೈಕ್. शिरसीत बेळकू योजनेचं कृतज्ञता समारंभ संपन्न. शिरसी. कारवार जिल्ह्याच्या शिरसी शहराच्या TMS सभाभवनात कर्नाटक बँक वतीन आयोजन केलेल्या बेळकू योजनेच्या कृतज्ञता समारंभात भागी झाले कार्मिक मंत्री श्री शिवराम हेब्बार हेमी कार्यक्रमा उद्देशून उलयले. या वेळार कर्नाटक बँक लिमिटेडचे व्यवस्थापक निर्देशक श्री महाबळेश्वर MS, थेल्को सोलार संस्थेचे भास्कर हेगडे आणि विविध संघ संस्थेचे पदाधिकारी हजर आशिल्ले.
कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगम स्नान, निसर्ग सौंदर्याने नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडावर शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री केजी, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज असलेल्या देवकार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा अर्चा, होम हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्यापाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मिळते एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, केंद्रा बँकेचा तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिवसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलचे योग्य दरात प्रसार करण्यासाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्यांनी 1 वर्षा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनावर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.